पेटवायला घेतलंय नवऱ्याला. माझी आठवण येईल ना हे बघून माझी आठवण येईल का हे बघून मला. आणि हे ओमकारला घेतलंय मी. ओ वाव, काय शर्ट आहे, हाफ स्लीव शर्ट. बिबल्या वागायची काय? मग इथे दिसत नाही ना, मग घातलं की दिसेल. आजचे रोज जा बाबू, आजचे रोज जा. फॉलो कालच्या 3 इंजेक्शन बरी झाली. होय, तिने सौंदाला एक पूर्ण आज सौंदाला खाल्ला तिने जरा. सौंदाला खाल्ला. तुम्हाला दिल दाखवतो आमची. दिलला लास्ट टाइम बघा ते माने खाली झालं होतं ते बरं झालं, पण आता 2-3 दिवस आमची दिल जेवत नव्हती. हे दिलो, मग तिला आता डॉक्टरकडे घेऊन आलो आम्ही. डॉक्टरनी बाबू तुला किती इंजेक्शन दिले? 1 काय 2 काय 3 इंजेक्शन दिले बघा. जराशी बारीक झाली आमची दिलू. आमच्या दिलूचं किती 1 किलो कमी झाला दिलू ना. हे दिलू जास्त कमी झाला. हो, आता दिलूचं वजन आहे भाई 6 किलो. ती फाईल द्या ना मला जर पुढची. हां, डॉक्टरांची फाईल द्या. बघा ही आमच्या दिलूची फाईल अशी असते आणि त्यांचं ट्रीटमेंट बघा असं सर्व लिहिलेलं आहे. 3 days ॲपेटाईट लॉस, लूज मोशन थोडे लूज सारखे होतात आहे. वजन 5.9, जी 7 kg होती म्हणजे 6 किलो झालं, 1 किलो कमी झालं. मग तिला बघा एवढे सर्व इंजेक्शन्स दिले, हे केलं. फक्त आपलं माझं काय चुकलं की तिचं डिवॉर्मिंगचं इंजेक्शन जो 2-3 महिने गॅप झाला. म्हणजे तुमच्याकडे पण जर पेट असतील तर जे 6-6 महिन्याने 8-8 महिन्याने किंवा वर्षाने किंवा 4 महिन्याने जे काही इंजेक्शन्स असतात त्यांचे जर आपण टायमिंगवर दिले, देणारच होतो. पण गेल्या महिन्यात पण भाई आपण गेलो होतो ना जुलैला, तिच्या पाठी खाली हे झालं होतं. मग ते डॉक्टर बोलले ह्यावेळी नको, कारण त्यावेळी पण इंजेक्शन्स भरपूर असतात ना. तर हे घ्या, हे ठेवा पुढे. आता मानेचा ते घासून तिचा अजून ते मोठा झाला. मानेचा गेला ना ते आता सुकलाय ना. हा, मानेचं चुकलं, मी बघितलं ते. डॉक्टरांनी पण आता चेक केलं. हा, फक्त भाई तिच्या डोक्यावरती हात नका लावू. नाही, डोक्याला काहीच नाही. नाही, काय माहितीये का, ते हे दिलंय, ड्रॉप टाकलेत नाहीच काय करत डोक्यावरती. तिचे ड्रॉप काय असतात माहितीये का, ड्रॉप टाकले ना हा. मग तिला जंतुबिंतू होत नाही. म्हणजे ते स्पॉट ऑन म्हणतात, जे डोक्यावर टाकायला लागतात. आता हे माणसं कुत्र्यांना डोक्यावरच हे करतात ना, जास्त हात फिरवतात. हो, नाही आजच्या दिवसी फक्त. मी ना काय करत. हा, आता मगाशी मी बास्केटचं लावलं ना साईडला, ती बसलेली दुसरीकडे पळालेली. तुला बाहेर यायचंय? नको आता, नको बाहेर, नको घरी जायचं. बास्केट लगेच समजते ती. हो, अरे आधीच लहान सांगलं, सरप्राईज काय राहिलंच नाही, सगळ्या बघून टाकलं नाही आधीच. नाही, कोणी काय बघितलं? मम्मीला हे बघा, हे मी मम्मीला आणलंय. काय आहे हे? मी आधी ओपन करते. बॉक्स आहे तो एक उलटा. हा, असा आहे, असं उघडायचं. वा, ऑटोमॅटिक उघडतो. अरे बापरे, समजलं, ह्याच्यात सगळं ज्वेलरी वगैरे काय काय कानातल्या वगैरे ठेवू शकते. पहिल्या उतरलेला आहे. म्हणून ते घेतलाय. ठीक आहे. हा डब्बा घेतलाय. रोजच्या ज्या गोळ्या असतात ना, फक्त ते एक पॅकेट फक्त ह्याच्यात ठेवायची. स्टॉक ठेवून द्यायचा, स्टॉक नाही ह्याच्यात ठेवायचा. समजला? ते घर झाल्यावर हे घर आपलं काहीतरी करायचं आहे ना. हा, आम्ही तोडायचं आपल्याला घर. नाही, आम्ही सगळे इंटिरियर करणार आहे. आमच्याकडे पैशाला तर लोय पैसा. इंटिरियर नाही, इकडे मी आता सर्व स्टॉल लावणार बिर्याणी खायला इकडे माझ्या. असा जातोय पडतोय. हो, नाही, पण आम्ही कसं या घरी काही, आम्ही खाली बसतो म्हणजे मी दिसेल. आम्ही कसं या घरी काहीच नाही केलंय ना. तुम्ही तर बघताय ड्रॉवर वगैरे पण नाही केलंय, काहीच नाही केलंय. तर सामान ठेवायला ना खूप प्रॉब्लेम होतो. होय. हा, आणि आमचं कपाट पण आम्हाला मावत नाही. तर एकदाच मस्त फिक्स वाला आम्ही करणार आहे सगळं. कुठे? बेडरूम मध्ये पण आणि हॉलमध्ये पण. आणि आम्ही टीव्ही पण लावणार आहे. टीव्ही युनिट करणार आहे आम्ही. आता मुंबईला कसं काहीतरी करतात ते रूम घेतल्यावर. देवारा बदलायचा आहे अजूनपर्यंत, दरवाजा बदलायचा आहे. बापरे, किती काम आहे माहितीये का ह्या घराचं पण. ते आमचं झाल्यावर मोठं घर. ते मोठं घर झाल्यावर. हो. हा, चालेल चालेल. मग आता हे काय नाही, हे बेसिक सगळं घरातलं सामान आणलं. हे बघा, वटाणे, पनीर वगैरे, दूध, हे पावडर दोघांना एक एक. ह्यांना पावडर लागते हा का, कोणाला? तुला पण आणि मम्मीला पण. जेवण नसलं तर चालेल, पण पावडर पहिली पाहिजे. ओंकारला आहे. हा, स्वतःच घेऊन येते एक एक काय काय. हे तुझं संपलेलं फेअर अँड हँडसम. हा, हे बघ, ही मला फेअर अँड हँडसम कधीपासून सवय झाली माहितीये का? जेव्हा पप्पू लावायचा बंद झाला आणि पप्पूची टूप होती पडलेली,
ते मी लावायची सुरुवात केली त्यापासून मला आवडायला लागली. बेटा बंद मा शुरू. आणि चिक्की आणले, तुला एक तिला एक. तुला कोणतं फ्लेवर आहे वाटतं ते काय माहित नाही. चिक्क्या खावा तुम्ही आता दोघींनी. आणि ही मम्मीला हाच वाला कोलगेट लागतो, मम्मी जाम बोलत असते. ते तसे कोलगेट नवीन नवीन आणू नका प्रकार. हे कोलगेट आधीपासूनच आहे ना, हे पहिल्यापासूनचे कॉलगेट म्हणून हे ते चांगले दात घासायला. हो. आणि हे बघा, हे आता मी जाणार आहे ना परत माहेरी, तर पण त्यासाठी एवढ्यात नाही जाणार आहे माहेरी. एवढ्या महिन्यानंतर 2 हे महिन्यानंतर काय मी म्हणचाल, माहेरी उद्याची जाणार. गाडी पकडे ना तू जाशील, पण आईला आम्ही कुठे काय मम्मी दाखवलं? आईला काय आम्ही अजून रत्नागिरी कुठे दाखवले आम्ही सर्व? अजून ती बरीच ना होत आहे. आपल्याला आता काय दाखवायचं त्यांना? कोल्हापूर, मग आपल्याला ते मिनी काश्मीर, आजमापूर, हो आदमापूर, इकडे तिकडे भरपूर नाहीचं आम्हाला, तिकडे तिकडे हे पटकन बेळगाव, बेळगावला पण जायचं. पोचवायचंय आम्हाला त्यांना एकदम मग हे व्यवस्थित. popcorn. सगळं फिरवायचं आहे. तुला जायचंय का? तू जाते सिंगल तिकीट काढून? कशाला माझी आई काय करणार इकडे? हा मग तुझ्या आईला आम्ही कशाला घेऊन आलो इकडे 2 दिवसासाठी? पेपर बोट. तरी बघा सामान तरी बघा ते. हे बघा, हे आम्ही आमच्या पाहुण्यांसाठी आणलेलं हे आहे. नाही, पाहुण्यांसाठी नाही. मी जाते म्हणून तुझ्या मुलगांसाठी आणले, पटकन खायला मला काहीतरी आवडतात ना, टाइमपास. पॉपकॉर्न मला आवडतात ना, हा, म्हणून म्हणून. ती मी आणली आहे. पण काजल गेले की मी गेस्टना देणार ते. हे 2 माझे, ह्याच्यावर कोणी डोळा ठेवू नका. हा, ते मी पहिलाच बोलली होती. हे रबर नव्हते तो ना, क्लिप आहे ना, रबर लावायला. रबर नाही मला आवडत. हो तो क्लिप आहे ना, तो माझा बोलली होती पण ती नाही म्हणते. आणि हे बघा, ते आणेल मी तुम्हाला दुसरा. आणि हे कसं माहितीये का, हे बघा मी ते चिकटपट्टी आहे. हो. हे ना, हे सुका कचऱ्यासाठी आणलंय. याच्यात पिशवी टाकायची आणि मग ते हे असं लावायचं, किंवा पिशवी हलत नाही. समजलं? दिसायला पण चांगलं ना, आपण डस्टबिनला लावतो तसं. तसं. हा. 90 रुपयाला फक्त. मस्त. आणि ओंकारची सगळी सोय करून जाते मी. युपी मॅगी विथ न्यू हे टॉपिंग्स आता 4 आलेले. दिवसात होतील. जाणारे 2 महिने नाही, मी ठेवायचे देणारच आहे. नाही, मी देणारच नाही. आता मी गेल्यानंतर बनव. ते आमचे डेट जातात ते त्याचे नंतर. आणि ओट्स पण घेतले. ओंकारला डार्क चॉकलेट खायचंय म्हणून डार्क चॉकलेट घेतलंय. ओंकारच नव्हते ते पण. आणि हे बाबा माझ्या नवऱ्याची चांगली सेहत राहायला, म्हणजे मम्मी पण खाते, मी पण खाते, आम्ही तिघं खातो. हे काय? सनफ्लावर सीड, चिया सीड, पंपकिन सीड, हे सगळं घेतलंय. हे पेटवायला घेतलंय. नवऱ्याला माझी आठवण येईल ना हे बघून. माझी आठवण येईल का हे बघून मला. सब खाऊ मग पेटवते. हे तीळ घेतलंय, हे तिळाचं करायचंय मध्ये म्हणून घेतलंय. बदाम घेतलंय, बदाम पण आम्ही रोज खातो, त्यासाठी बदाम संपलेले. सॉस घेतलंय, हे परत तुम्हाला राजगिराचे लाडू. राजगिऱ्याचे लाडू उपवास आवडतात वगैरे मला. असतो ना, आणि हे पण ओंकारला आज पण माझी संकष्टी आहे. या संकष्टी आहे. म्हणूनच ते घेतले, उपासाला खाऊ शकतो ना. ते काय? हे ते चण्यासोबत खायला तुला ते आणलंय ना, गुळ घेतलंय. हे हिंग आहे. बाकी हे काय आलं लसूण पेस्ट आणि ते दाखवतो. लोणचं, हँडवॉश, Hand wash, कॉलगेट, basic आता सगळे मसाला. हा ओंकार आहे ना, मी वापरतो. हा, हे वापरा तुम्ही. आणि ते लाल बिल ते कोलगेट आणतात ना, ते मला आवडत नाही. मी वापरत नाही, ती वापरते, ती मला वापरायला देते ती. आणि हे आपलं एव्हरग्रीन लोणचं, हो. आपल्या गेस्टला पण आपल्याला पण. गेस्ट साठी आणलं ते. आवडतं, आपल्या गेस्टला ते आवडतं. आणि हँड वॉश ते आपल्या गेस्ट हँडवॉश लोकांसाठी. घेतलंय. आणि ते हे कपडे घेतलेत ओंकारला. बिकनी. 2 टॉप. बिगनी. ते- ही बॅग बघा, ही बॅग मस्त आहे, ट्रॅव्हल बॅग. तुम्ही पण घ्या, तुमच्या डिमांडला असेल तर. हे बघा, आता ती आहे ना, ती बॅग आणली आहे. बॅगेत तुझे कपडे आणि माझे कपडे आहेत. कुठे? त्या बॅगेत नाही, नाही, लहान हे मुलांचे माझे कपडे. एक बस. हे माझे 2 टॉप आहे, जीन्स मध्ये खाले. हा, तुम्ही म्हणजे जेव्हा हे खाली माझे. तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आणि हे ओंकारला घेतलंय मी. ओ वाव, काय शर्ट आहे, हाफ स्लीव शर्ट. बिबल्या वागायची का? मग इथे दिसत नाही ना, मग घातलं की दिसेल. हे बघा, प्रिंट एक नंबर आहे, मला खूप आवडली. हे कधी घालायचं? तू हे मुंबईला माहेर आलं गेले? की घालायचं. अच्छा, बघा, हे तिला घ्यायला जाताना घालायचा असं. म्हणजे आपण कुठे गेलो ना फिरायला, बघितलं म्हणजे हा, मस्त आहे स्वतःची ना? मस्त आहे. स्वतःची सोय करून ठेवली तिने. ए तुझी आहे ना, आणि ही बॅग माझी. आणि हे आता मी कुठे गेली ना, तर ते मी बॅग घेणार. मम्मीला गेस्टनी बॅग दिली आहे. ती मला दिली आहे bag. आणि ते भुबूचे बिस्किट 2. आणि आई ती उशी दाखवा, ही उशी घेतली 2. हे बघा, आपण गेस्टला पण, हे उठला. आपण आपल्या रूम मध्ये गेस्टला पण असे चांगले क्वालिटीचे, हे बघा, असे चांगले क्वालिटीचेच तर कुशन हे गोल्डन रूम मध्ये जाणार आहे. नाही, आपल्यासाठी घेतले. अच्छा. आपल्या गेस्टला पण आपण असेच ठेवले डबल बेड साठी. ओ आणि हे वाव. माझं. हा बाबा, काकीचं हे.
ते काय बायका मला बोलत होते अगं नवीन लादी पुजायचा नवीन लादी पुजायचा. आमचं हे भांड जे आता ब्ल्यू कलरचं घरी ना ते आम्ही विक्रोळीला राहत होतो ना तेव्हापासूनच आहे. तेव्हापासूनच आहे. हा काय हा मग 4 वर्ष झाली ना लग्नाला माझ्या. नाही, इकडे आल्यावर एक घेतलेलं काजू. ते हो, या हो. घरच्यासाठी या घरच्या आणि ते विक्रोळीचं आहे ते आपण गेस्टच्या रूम मध्ये वापरतो गेच्या असं. रूमसाठी. ते आमचं जरा बाद झालंय म्हणून नवीन आणायला सांगितलेलं ते आलेलं आहे. हा, आणि काकीला खुशी झालेली आहे. ह्याच्याने जरा सोपं पडतं ना, नवीन असलं की बरं पडतं जरा छोटं असलं की जरा बरं पडतं ते. होय. हा उचलायला. हे असं सगळं काय आणि मिरची पावडर नाही दाखवली. हे तुला आणले घ्या सर्वांनी थोडी थोडी. आणि हा अगरबत्ती नाही दाखवल्याने हे पण नाही दाखवली. हे पण मला बांधायचंय माझ्या जिजूला राखी ना. राखी. क्यूट आहे ना, इव्हिल आहे. हो हे डीमार्ट मध्ये ना अगरबत्त्या खूप मस्त मस्त आहे सगळ्या, म्हणजे वाईड आहे रेंज एकदम वेगवेगळे तुम्हाला मिळणार. तर मी हे सोनचाफ्याचं आणलंय आणि हे मोगऱ्याचं आणलंय. मस्त एवढंच शॉपिंग झाली आहे. टिश्यू आहे झालं शॉपिंग. असं एवढंच. तरी भरपूर झाली. तरी मला वाटतं आता अंदाज करा कोणी कितीचा असेल हा माल. आपल्याला नाही. 6च्या वर गेला असेल. नाही पण एकच काहीतरी फिगर सांगायची. 6. तुला काय वाटतं? नाही बोल, काहीतरी बोलावंच लागणार. काहीतरी बोला. 1 आकडा बोला. काय बोलायला काय मी कागदचा फटका नाही. नाही पण एक अंदाज तरी आकडा अंदाज तरी काहीतरी. मी 6 बोलली. काकी तुला काय वाटतं? 7. तुला काय वाटतं? तुला काय वाटतं? मला माहिती आहे 9,000चं आहे. चला पण तसं सगळं युजफुल जे पाहिजे ते घेतलं. म्हणजे घरात जे गोष्टी पाहिजे ना तेच आहे. आता ह्याच्याने कसं कमी पडत नाही कुठेच काय गोष्ट, मग सर्व गोष्टी अवेलेबल रेडी होतात सर्फ वगैरे पण आहे. आता कसं कपडे आम्ही घरी धुतोय ना, गेस्ट नाही तर पाणी पुरतंय आपल्याला. पाऊस पण आहे तर पाणी खूप येतं ग्रामपंचायतीचं पण. मग त्याचं सर्फ वगैरे सगळं स्टॉक मध्ये घेऊन ठेवलंय. चालेल. चला आता डीमार्टची शॉपिंग. आता आम्ही जेवतो. हे कोणीच घरातले जेवले नाही, आम्ही दोघं पण नव्हतो ना. कोणीच नाही जेवलं. चला आता जेवूया. आता जेवू आम्ही. ती बघते दिलू तुझा भाऊ. दिलू तुझा भाऊ. माझ्या दिलूला बरं नाही ना, बघा नाही आवडला. तिच्यासारखा दिसतो ना, सेम टू सेम. सेम आहे. दिलू हा बघ, हा पण झोपला बघ तुझ्यासारखा. दिलू टिक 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 टिक. झोपा दिलूच्या अंगावर झोपा. दिलू तर तुझ्या अंगावर झोपला. दिलू तो कसा झोपला तुझ्या, मिट्टी मारून झोपला. मिट्टी मार दिलूला मिट्टी मारा. पडला. ते बघा आमच्या दिलूसाठी बघा फ्रेश सौंदाला आणला आणि तो बॉईल केलेला आहे. आत्ताच मी गेलो होतो फिश मार्केटला, आपल्या मिरकरवाला जेट्टीला. एवढा लांब दिलूसाठी आणले सौंदाले. तर तिला फिश कशी आवडते, तिला बॉईल करून आपण फिश देऊया. सकाळी नाश्ता, फिशचा नाश्ता दिलेला, पण गरम आहे. खाते. तिला कसं फिश, कॅट लोकांना सर्वात आवडतं खाणं म्हणजे तिचं फिश. पण तुम्हाला हे पण सांगतो, सौंदाले जेव्हा सीझन असतं ना तेव्हा 200-250 रुपये किलो होते. आज 450 रुपये किलो होते. म्हणजे मच्छीचा रेट पण भरपूर वाढून झालेला आता सर्व गोष्टींचा. आणि परत आता ऑगस्टपासून काहीतरी 1 ऑगस्टपासून परमिशन मिळाली आहे की फिशिंग तुम्ही करू शकता असं फिश मार्केटमध्ये. म्हणजे तुम्ही आता येऊन मला परत फ्रेश फिश अवेलेबल होतील. आता मी गेलो होतो तेव्हा बांगडा सुरमई नव्हतं, पण इतर गोष्टी जसे बोंबील, सौंदाळे आणि छोटे मोठे दुसऱ्या गोष्टी होत्या सर्व. ती पण बघण्यात आलं. हा कोळंबी पण होती. म्हणजे ते बघून आलो. आणि आज कसं सोमवार असल्यामुळे आम्ही तर खात नाही, म्हणून फक्त दिलूसाठी आणलं. मग आमच्याच आम्ही नंतर फ्रेश आणू बस. दिलू खायला लागली म्हणजे फिश खातो. हा तिला फिश पाहिजे, तिला फिश देत पडतो ना आपण म्हणून. आता दिलूला बास्केट हे केलेलं चालू. दिलूला माहिती आता नेणार कुठे मी, डॉक्टरकडे. दिलूना आता जर मी हात वरचा काढला की पडणार ती. पडेल ती. चिची नाही बघ पडणार. ती बघ. आजचे रोज जा बाबू, आजचे रोज जा. फॉलो कालच्या
3 इंजेक्शन बरी झाली. होय तिने सौंदाला एक पूर्ण आज सौंदाला खाल्ला तिने जरा. सौंदाला खाल्ला. होय. आता तिला फॉलोअप साठी नेतोय बघूया आज. हा. आणि आता तिची जाळी पण नवीन आहे ना. हो ते व्हेंटिलेशन साठी ठेवलंय. होय. हे बघ बाटली बाबू तुटली ती. बाय. दिल्लू टाटा. टाटा टाटा दिलू. दिलू माझ्या दिलूला बरा नाही आहे. तिला डॉक्टरकडे नेतोय. झाला 2-3 दिवस डॉक्टरकडे नेतोय. जसे माणसांचे फाईल बनतात तसे प्राण्यांचे पण फाईल बनतात. दिलूची पण आपल्या फाईल बनलेली आहे. बाय दिलू. चला फिरायला. त्यांना दाखव ना. त्यांना मुश्किलों में है ये दिल मेरा, मेरी चांद वालियां है होठों पे लालियां. चला डॉक्टरकडे पोहोचलो. दिलूबाई काय करते बघा पाठी. बसली. ती काय बोलतच आहे. तिला माहिती आहे डॉक्टरकडे न्यायचं. ही दिलूची फाईल आणि हे दिलू आमची. आलो लगेच. चला डॉक्टर कडून आलो. दिलू आज दिलूला बघा 2 इंजेक्शन दिलेले. दिलूला 2 इंजेक्शन याच्यात सर्व मेन्शन केलेलं असतो बघा जरा फाईल मध्ये. दिलू तुला दुखलं काय आज. हे दिलू दिलू जाऊया घरी जाऊया. चल घरी जायचं आपल्याला. तुला दुखलं दिलू. याच आता आमची दिलू काय खाणार आहे घरी जाऊन. फिश सौंदाळा ना दिलू खाणार आहे सौंदाळा. येस येस दिलूबाई आलेली आहे. वेलकम टू द जंगल. आणि जंगलचा पहिले दरवाजा बंद करा नाहीतर आमची राणी बाहेर जायची. वेलकम दिलू वेलकम. ट्विंग प्रोग्रेस. बाय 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 बाय. हाय का अजून. परत तू टॉवेल जुना घेतलास. हा नाही हा नवीन आहे टॉवेल. जुना झाला लगेच. नाही म्हणजे जुना म्हणजे नवीन आहे. आम्ही बांधायची ना 2 मिनिट पुसायला घ्यायची. नवीन टॉवेल कुठे आहेत. तो आता दिला जुना टॉवेल. हो हा